नमस्कार, मी समीक्षा. मिरची तडका यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मोस्ट फेमस असणारी मँगो फ्रुटी बनवणार आहोत. खूप सोपी आहे बनवायला. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी कच्ची कैरी आणि एक पिकलेला आंबा घेतलेला आहे. यावरची साल काढून आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. साखर, एकदम कमी सामानात बनणारी ही रेसिपी आहे. तर आता सर्वात आधी आपण कच्ची कैरीवरची आणि पिकलेल्या आंब्यावरची साल काढून घेणार आहोत. पिकलेला आंबा आणि कच्ची कैरी यावरची साल काढून कापून तयार आहे. आता आपण याला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एक गंज घेतलेला आहे. त्यामध्ये आपण कापून घेतलेली कच्ची कैरी घालणार आहोत. त्याचबरोबर पिकलेला आंबा आणि यामध्ये 1 कप पाणी घालायचं आहे. त्यानंतर साखर, आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत कच्चा आंबा एकदम व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून शिजवून घेऊया. चेक करून घेऊया शिजलं की नाही ते. कच्ची कैरी शिजलेली आहे. त्यानंतर आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. आणि जे कैरीचं मिश्रण आहे ते आपण चाळणीतून गाळून घेणार आहोत, जेणेकरून कैरी आणि आंब्यामध्ये जे धागे असतात ते पाण्यामध्ये मिक्स नाही झाले पाहिजे, ते सेपरेट काढता येतील. आणि चाळणीमध्ये राहिलेलं मिश्रण आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. काढून तयार आहे. त्यामध्ये गाळून घेताना जे पाणी निघालं होतं ते पाणी घालणार आहोत. त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि परत आपण हे चाळणीने गाळून घेणार आहोत. चाळणीने गाळून घ्यायचं आहे. यामध्ये चम्मच फिरवून घ्यायचा, जेणेकरून जे घट्ट मिश्रण आहे ते वरच राहील. आणि आपल्याला ते परत मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. नंतर राहिलेल्या मिश्रणमध्ये परत पाणी घालून आपण हे गाळून घेणार आहोत. परत गाळून घ्यायचं आहे. कच्च्या कैरीमध्ये जे धागे असतात ते धागे फ्रुटीमध्ये मिक्स नाही झाले पाहिजे, म्हणून आपण गाळून घेणार आहोत. एकदम व्यवस्थित गाळून झालेलं आहे. नंतर यामध्ये परत पाणी घालायचं आहे. यामध्ये आपण कच्ची कैरीचा वापर केलेला आहे, त्यामुळे यामध्ये पाणी जास्त लागेल. आणि चाळणीवर जे राहिलेलं मिश्रण आहे कैरी आणि आंब्याचं, त्याचा आपण आता वापर नाही करणार आहोत. ते काढून घेऊया. फ्रुटी तयार आहे आपली. यामध्ये आपण आता पाणी ॲड करणार आहोत. सोपी आहे बनवायला आणि विशेष म्हणजे खूप कमी सामानात बनणारी ही रेसिपी आहे. आता आपण हे फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत अर्धा तास साधारण. आपली फ्रुटी बनवून तयार आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि विशेष म्हणजे तुम्ही फ्रुटी स्टोअर करून ठेवू शकता. साधारण 1 आठवडा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवायची. चला तर फ्रुटी सर्व करून घेऊया. त्यासाठी आईस घेतलेला आहे. त्यामध्ये आपण फ्रुटी घालणार आहोत आता ग्लासमध्ये.
आणि विशेष म्हणजे आपण मार्केटमधून जशी फ्रुटी आणतो तशीच टेस्ट झालेली आहे. एक वेळ नक्की करून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.